साहेब माझा अगदी पहिला प्रश्न ह्या मुलाखतीच्या दरम्यान आपल्याला राहील की आपला आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि संपूर्ण देशभरातून आपल्याला शुभेच्छा येत आहेत. जिल्ह्यातही विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आपली पहिली प्रतिक्रिया नेमकी काय ती मला जाणून घ्यायची. सायनाथजी, देवाची कृपा आहे, आई वडिलांचा आशीर्वाद आहे. आज असेही दिवस बघायला मिळत आहेत. कुठल्याही पदावर नसताना लोक प्रेम देतात, अपेक्षा ठेवतात माझ्याकडून. यापेक्षा देवाकडे मी काय मागितलं असतं. पण काम करत असताना ह्याच सगळ्या गोष्टींची ऊर्जा मिळते. देवासारखी लोक मिळाली, घर असं मिळालं, जे नाव असं मिळालं, आडनाव. वेगळी ओळख निर्माण करायची कधी गरज वाटली नाही. आडनावातच एवढा तेज होता, एवढी ताकद होती की मिळत गेलं सगळं. जरी 2 पराभव झाले सायनाथजी, तरी असं कधी थांबावं असं वाटलं नाही. कारण का राणेसाहेबांचा फुटप्रिंट फार मोठा आहे. नुसतं कोकणातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात आहे. मी स्वतः लोकसभेवर काम केलं असल्यामुळे देशातली अनेक राज्यातली लोक यांच्याशी कनेक्ट होण्याचं मला भाग्य मिळालं. माझे सहकारी माझ्या पडत्या काळात सुद्धाही राहिले, कधी सोडलं नाही. निलेश राणेंची लोक किंवा निलेश राणेंचे सहकारी कधी सोडत नाही. फार क्वचित असं आपल्याला बघायला मिळेल की मला सोडून कोण गेलं. ही देवाचीच कृपा आहे आणि आशीर्वाद आहे. आणि महाराष्ट्राची आणि कोकणाची सेवा करण्याची संधी देव देईल, आई वडिलांच्या आशीर्वादाने मिळेल अशी अपेक्षा आहे आणि मी कामही करतोय त्या दिशेने. खरंच आता आपण बोलताना देखील एका गोष्टीचा उल्लेख केला की कुठलंही पद नसताना देखील, माझा तोच प्रश्न आहे, कुठलंही आपल्याकडे पद नसताना निलेश राणे या नावाभोवती जे वलय आहे ना, या वलयाचं नेमकं गमक काय असेल, म्हणजे तुम्ही काय याबाबत सविस्तर विश्लेषण कराल. मी साहेब कधीच विश्लेषण केलं नाही, कुठल्याच गोष्टीचं विश्लेषण केलं नाही. मी जसं बोललो, मला देवासारखी माणसं भेटत गेली. मी काय केलं त्याच्यासाठी किंवा असं काय नाही, पण ते राहिले माझ्या बरोबर. आणि कधी त्यांच्याकडून कसली अपेक्षा ठेवली नाही. काय होतं सायनाथजी, जर तुम्ही काही अपेक्षा ठेवून जर समोरच्याशी मैत्री कराल किंवा त्याला तुमचा सहकारी बनवायचा प्रयत्न कराल, कधी ना कधीतरी अपेक्षेचा भंग होऊ शकतो. बरोबरच. पण माणुसकीचा भंग कधी होता कामा नाही, त्याची काळजी मी घेतली. ती माणुसकी असावी कुठल्याही गोष्टीमध्ये. दुश्मनी करावी तर त्याच्यातही माणुसकी असावी. म्हणून दुश्मन ज्या भाषेत बोलतो त्या भाषेत मी बोलायचा, रिप्लाय द्यायचा प्रयत्न करतो. पण माणुसकी सोडून कधी मी दुश्मनी देखील केली नाही. माझ्या मर्यादा मला माहिती आहेत, दुश्मनीमध्ये माहिती आहेत, आणि दोस्तीमध्ये कधी मर्यादा नसतात. आपण जेवढं काय माझ्या माणसासाठी करता येईल, खिशात काय असो नसो, अवकात असो नसो, ती करायची माझी तयारी असते. कदाचित माझ्या लोकांना ती कुठली गोष्ट अशी वाटत असेल की हा त्या हिशोबाने त्या चौकटीत बसतो, आणि म्हणून माझ्यावर खूप प्रेम केलं, कारण नसतानाही प्रेम केलं. आणि आज इथपर्यंत आलो. मी कुठे गेलो किंवा मी फार मोठं झालो अशातला भाग नाही, पण एक लहान माणूस आहे. लहान माणसाला इतकं मिळणं हे पण मोठं भाग्य लागतं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.